दाडा मासा अतिशय चविष्ट मासा. आज मला त्याचे फक्त डोके मिळाले, कारण मासा ऑलरेडी कोणीतरी विकत घेतला होता. कोणीकडे एकच होता. चवीला अप्रतिम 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 असा मासा. मग मी डोकं घेतलं आणि म्हटलं चला मालवणी सार बनवूया. त्याला मीठ लावून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मीठ लावून एक 10 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही कचरा किंवा थोडंसं उग्र स्मेल असेल तर तो निघून जातो. आणि ओमेगा 6 आणि 7 याच्यामध्ये भरपूर आहे. छोटं डोकं होतं, मांस नव्हतं त्याला जास्त, पण मला ते खाऊन बघायचं होतं. पहिल्यांदा मी आणलं आणि खाते. तुम्ही कोणी करून जर केले असेल आणि खाल्लं असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा की त्याची चव कशी. आता त्याच्यासाठी लागणारं वाटण: कांदा, लसूण, संकेश्वरी मिरच्या, कोथिंबीर, ओलं खोबरं, टॉमॅटो. मी चेरी टॉमॅटो होतो माझ्याकडे, टॉमॅटो नव्हते. 4 छोटे चेरी टॉमॅटो वापरले. अर्धी वाटी ओले खोबरं, अर्धा कांदा, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने, 1 लसूण कांदा आणि थोडी कोथिंबीर. हळद पाव चमचा, 5-6 काळ्या मिऱ्या आणि हे गरगरीत मऊ मिक्सरला वाटून घ्यायचं. पाव चमचा मेथीदाणे टाकलेत, संकेश्वरी मिरच्या 3 टाकल्यात आणि 1 काश्मीरी मिरची रंगासाठी टाकली. तर तुम्ही लाल तिखट वगैरे पण चालेल. डिस्क्रिप्शनमध्ये देते मी काय काय वापरलं आहे. मीठ घालायचं आहे आणि गरगरीत मऊ वाटून घ्यायचं. आता मी खोबरेल तेल वापरणार आहे फोडणीसाठी. तुम्ही कोणतं असेल अवेलेबल ते वापरा. ठेचलेला लसूण फोडणीमध्ये, कढीपत्ता, त्याच्यानंतर कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. खोबरेल तेलातच ती चव छान लागते माशाची. मालवणात खोबरेल तेल मच्छीसाठी वापरतात, म्हणजे वापरलं जातं मच्छीसाठी. त्याची चव अप्रतिम लागते. आता हे वाटण जरा मऊ छान असं गरगरीत वाटायचं, म्हणजे त्या रश्श्याला ना अशी छान रंगत येतो आणि मस्त असं सुपी होतो रस्सा. आता पाणी मिक्सर धुवून घट्ट पातळ किती हवं त्याप्रमाणे. आता थोडं घट्टच हवं होतं, जास्त पातळ नको होतं, हवं होतं राईसबरोबर आणि भाकरीबरोबर तांदळाच्या खाण्यासाठी. आंब्याची साठं मे महिन्यात मी बनवलेली, दिव्याच किचन मॅजिकवर यूट्यूब चॅनलवर मी माझ्या टाकलेली आहेत कशी बनवायची. ती थोडी 5-6 पाण्यात भिजवून मी घातली. कोकमं पण घातली, कारण त्याने तेवढा आंबटपणा येणार नाही. तुम्ही कैरी जरी घातलीत ना तर मस्तवाली चव येणार. त्याच्यानंतर चांगलं सार उकळलं की आपला दाडा मासाचं डोकं मस्तपैकी त्याच्यात सोडायचं आहे एक एक करून. बऱ्यापैकी आहे ना, अर्धा किलोच्या आसपास डोकं असेल वजन केलं तर. आणि इतकं अप्रतिम झालं होतं ना सार, म्हणजे त्या खरंच दाडा माशाला खूप चव आहे म्हणतात ना. मला वाटायचं जिताड्यालाच भरपूर चव आहे, पण दाडा मासा मला कोणीने सांगितला. तर दाड्या माशाबद्दल मला माहीतच नव्हतं मालवणी असून. पण मालवणात तो दाडा मासा मिळत नाही, किंवा मिळत असेल तर त्याचं काहीतरी दुसरं नाव असेल. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये कळवा. झाकण ठेवून 5 मिनटं छान उकळी काढून घेतली. गार्निशिंग कोथिंबीर, वरनं एक डेकोरेशनसाठी हिरवी मिरची, कढीपत्ता. तयार आहे दाड्या माशाचं मालवणी झणझणीत सार रस्सा.